आमचा जो नगराध्यक्षाचा चेहरा आहे त्याला मराठी बोलता येतं आणि मालवणी बोलता येतं असा असेल, असं भर पत्रकार परिषदेत बोलताना आणि कुणाच्या बोलण्याच्या पद्धतीची खिल्ली उडवताना कसंच काय वाटलं नाही हो तुम्हाला? ज्या राजघराण्याला तब्बल 350 वर्षाचा इतिहास आहे, ज्या राजघराण्यानं सावंतवाडीच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, व्यावसायिक चळवळीला मूर्त स्वरूप दिलंय, भरीव योगदान दिलंय, त्यांचं नाव न घेता वक्तव्य करणं हे अवकाती बाहेरचं होतं असं खरंच वाटत नाहीये का? सावंतवाडीच्या अविकसित विकासाबाबत तोंडाच्या वाफा घालवणारी भाषा ऐकली ना की खरंच त्या सुंदर वाडीची भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यातील अवस्था डोळ्यासमोर येते. तुम्ही फक्त त्या मोती तलावापुरत्या मर्यादित केलेल्या विकासामुळेच काहींचं नेतृत्व त्या मोती तलावापुरतच मर्यादित राहिलंय असं लोकच बोलतायत. थेट राजघराण्याला नाव न घेता केलेलं टार्गेट हे न समजण्या एवढे सावंतवाडीकर आणि आम्ही पत्रकार दुधखुळे वाटलोत का हो? बरं, सावंतवाडीत नगराध्यक्ष पद भूषवत असताना शुद्ध भाषा महत्वाची आहे की तुमच्याकडे नसलेली आणि विकासासाठी आवश्यक असलेली इच्छा शक्ती महत्वाची आहे? याचा तरी समर्पक उत्तर योग्य शब्दात देऊ शकताय का? यांना विकासाचे मुद्दे का दिसत नाही हाच आमचा सुरुवातीपासूनचा प्रश्न आहे. रोज सकाळी उठून पत्रकार परिषदा घेणं एवढंच मर्यादित काम आहे का तुमचं? सावंतवाडीतील फक्त उद्घाटन करून बंद पडलेल्या प्रकल्पांबाबत तुम्ही बोलणार कधी? असे एक ना अनेक थेट सवाल उपस्थित करण्यासाठी घेऊन आलोत आजचा झापसा झापसा झापसा. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या झापसालमध्ये स्वागत करतो. मागील काही दिवसांपूर्वी सावंतवाडीत झालेल्या एका पत्रकार परिषदेत कुठल्या तरी पक्षाच्या कुठल्या तरी पदावर कार्यरत असलेल्या एका नेत्यानं थेट राजघराण्यावर बोट उचलण्याचं काम केलं. हो, सर्वांनी त्यांच्या त्या वक्तव्याची बातमी लावली खरी, पण आता तुम्ही म्हणाल आम्ही कुणाचं नाव घेतलं नाही, पण तुमच्या बोलण्याचा थेट रोख राजघराण्यावरच होता हे न समजण्या एवढे सगळेच तुम्हाला वेडे वाटलेत का? आमचा नगराध्यक्षाचा जो चेहरा असेल तो मराठी बोलता येणारा आणि मालवणी बोलता येणारा असेल असं बेधडक वक्तव्य करून तुम्ही मोकळे झालात. आम्हाला एक सांगा, फक्त मराठी आणि मालवणी बोलता आलं आणि निवडून आल्यावर तुम्हाला विचारूनच जर त्या फायलींवरती सह्या करण्याची त्या नगराध्यक्षांवर वेळ आली तर कम नशिबी कोण मग? तुमची ती मराठी आणि मालवणी भाषा बोलणारे उमेदवार की नगर परिषदेत गेल्यावर आमचं काम 100% होणार अशी भोळी बाबडी आशा घेऊन आलेली सावंतवाडीतील सर्वसामान्य जनता. बरं, भाषेचं काय घेऊन बसला तेवढं? कुणाला धड बोलता येतंय? पण लोकांनी झेललं ना मागचे काही वर्ष काही जणांना. बरं, भाषा राहिली बाजूला, विकासाचं म्हणाल तर त्यातही भोपळाच. आजच्या झापसालमध्ये आम्हाला पाढाच वाचायचंय तुम्ही केलेल्या सावंतवाडीच्या अविकसित विकासाबाबतचा. कारण अवकातीपासून सुरू झालेली ना तुमची भाषा सुधारत ना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर काही बोलत. मग माध्यम म्हणून तटस्थपणे तुमचे डोळे उघडण्याचं काम आम्हाला केलंच पाहिजे ना. नाहीतर आम्ही सुद्धा गप्प बसलो तर सावंतवाडी अजून 10 वर्ष मागे जायला वेळ लागणार नाही हो साहेब. आम्हाला सांगा, तुम्ही त्या सावंतवाडीच्या पर्यटन विकासासाठी नेमकं केलं तरी काय? ते सावंतवाडीत येणाऱ्या पर्यटकांसाठी टुरिस्ट रिसेप्शन सेंटर म्हणजे आम्हाला येत असलेल्या तोडक्या मोडक्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर पर्यटक माहिती कक्ष नेमका आहे तरी कुठे? काय त्याची सध्याची स्थिती सांगाल का? ते दुसरं कोट्याने रुपये खर्च करून उभारलेलं आणि आजपर्यंत कित्येक वेळा उद्घाटन झालेलं टुरिस्ट हेल्थ सेंटर आजही बंदच आहे ना हो. तिकडे ते एम्पोरियम रघुनाथ मार्केट पर्यटकांसाठी बांधलं गेलं. निवडणूक आल्या की ते उघडतं. इतर वेळची अवस्था विचारूच नका त्या मार्केटची. आम्ही स्वतः प्रत्यक्षात जाऊन पाहून आलोय ते मार्केट. 4-5 वस्तू टेबलावर आणि खांबाला लटकवून ठेवलात फक्त. बाकी इतर टेबलावर फक्त धूळ आहे. रिन्युएशन करायचं आहे म्हणून अशी अवस्था आहे असं कानावर आलं आमच्या. 6 महिन्यापूर्वी उद्घाटन केलं त्या एम्पोरियमचं.
मग 6 महिन्यात रिन्युएशन. बरं 6 महिन्यात रिन्युएशन करायचंच होतं तर काही गडबडीत सुरू का केलं मग? त्या वैश्यवाड्यात महिला उद्योग केंद्र सुरू केलं गेलं. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आता 20 वर्ष झाली त्या ठिकाणी उद्योगच सुरू नाही. आम्ही गेलो तेव्हा चक्क कुलूप दिसला आम्हाला. तो कोलगावचा दरवाजा लाखो रुपये खर्च करून उभा केला गेला. त्यानंतर त्याकडे चुकूनही पाहिलं गेलं नाही. त्या तिकडच्या त्या जिमखाना मैदाना शेजारी उभारण्यात आलेल्या बाळासाहेब ठाकरे ज्ञान प्रबोधिनी ही MPSC UPSCतून अधिकारी घडू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तारक संजीवनी म्हणून उभी करण्यात आलेली इमारत. या इमारतीतून किती विद्यार्थी प्रशासनाच्या सेवेत दाखल झाले. त्या इमारतीत एका सापाला आश्रय दिलेला. कशासाठी ते तुमचं तुम्हाला ठाऊक. किती जणांच्या पगार ठकून गेला होतो साप माहितीये तुम्हाला. आता त्या इमारतीत मुंबई विद्यापीठाचा अभ्यासक्रम सुरू आहे. पण मूळ MPSC UPSCतून अधिकारी घडवण्याच्या मूळ जो उद्देश होता तो गेला ना तुमच्या इतर आश्वासनांप्रमाणे हवेत फिरून. त्या सावंतवाडीत अद्यापही सेटअप बॉक्स काही लागले नाही आणि सावंतवाडीकरांना मोफत इंटरनेट काही मिळालं नाही. तिकडे ते तुमच्या आश्वासनात अडकलेलं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल अजून काही उभं राहत नाही. त्या सावंतवाडीच्या पोलीस स्टेशन मैदानात सुरक्षा रक्षक प्रशिक्षण केंद्र उभारला. आठवतंय का? 2019 मध्ये त्याचं भूमिपूजन झालेली पाटी आहे तिकडे. पण आज तागायत एकही सुरक्षा रक्षक तिथून प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेला नाही. त्या सावंतवाडीच्या तलावात कोट्यावधी रुपयाचा कारंजा लावला गेला. पण तो कारंजा कधी पेटतो कधी नाही हेच समजत नाही. अहो आम्ही तो कारंजा शोधून थकलो. दुर्बीण लावून शोधला तेव्हा कारंजा नजरेस पडला. आता तुम्ही म्हणाल यातले काही विषय नगर परिषदच्या सेवांमध्ये मोडत नाही. नको मोडू दे. तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून आज बसलात आणि विकासाची अभिवचनं देताय त्यांच्या तर कार्यक्षेत्रात मोडताय ना हे सगळं. बरं हे झालं. अजूनही त्या सावंतवाडीतील पार्किंगची समस्या सुटलेली नाही. भुयारी गटार कधी होणार? भूमिगत विद्युत वाहिनी कधी सुरू होणार? सांडपाणी व्यवस्थापनाबाबत काय नियोजन सत्तात उतरवलं तुम्ही आता सत्ता देऊन तुमच्या? यांसारखे विकासाचे प्रश्न कुणी विचारायचे नाहीत का? रोज सकाळ दुपार संध्याकाळ मनाला वाटली की पत्रकार परिषदा घेऊन पत्रकारांना आणि सावंतवाडीकरांना आपल्या बेताळ वक्तव्याने त्रास द्यायचं काम करायचं. होय जबाबदारीनं बोलतोय. एक वेळ सावंतवाडीच्या नगर परिषदेत शुद्ध भाषा नीट बोलता नाही आली तरी चालेल. पण जेव्हा मंत्रालयात मीटिंग असेल तेव्हा सावंतवाडी शहरात विकासाची गंगा खेचून आणण्यासाठी विकासाचं विजन असलेला सुशिक्षित उच्च विद्याभूषित आणि मंत्रालयातील सचिवांसोबत अधिकाऱ्यांसोबत संवाद साधणारा लोकप्रतिनिधी या सावंतवाडीच्या नगर परिषदेला आवश्यक आहे. कारण आमचा मतलब फक्त विकासाशी. अजूनही बराच पाडा शिल्लक आहे. हळूहळू वाचतोय. तुर्तास आजसाठी एवढंच बस. तुमच्या भाषेत सुधारणा होत नसेल तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार नसाल तर निश्चितच सावंतवाडीकर आपली इज्जत बरं का इज्जत बोलतोय इज्जत अवकात नव्या काय आहे ती मतदानाच्या माध्यमातून नक्की दाखवून दे. तुर्तासाच्या सापसालमध्ये इथं सोडलं. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.